नमस्कार, मी इयत्ता 9वीची विद्यार्थिनी। माझं नाव आहे श्वेता संजय बडे आणि मी 1 वर्ष झालं राय एज्युकेशन मध्ये शिकत आहे। राय एज्युकेशन ही खूप चांगली क्लासेस आहे बीड जिल्ह्यात। अशी क्लासेस मिळणं खूप अवघड आहे, कारण की राय एज्युकेशन मध्ये इंग्लिश शिकवली जाते व डाऊट सेक्शन सुद्धा असतं त्यामध्ये। आणि आपल्याला काही सेल्फ स्टडी करायची असेल तर राय एज्युकेशन मध्ये अर्धा तास डाऊट सेक्शन झाल्यावर सेल्फ स्टडी करू शकतो। आणि आपल्या परीक्षा शाळेतल्या जवळ आल्या तर त्याची रिव्हिजन आपल्याला अगोदर घेतली जाते, आपला त्याचा अभ्यास होतो व आपल्याला एखादे काही डाऊट असेल, आपल्याला काही सब्जेक्ट समजले नसतील तर ते आपण सरांना विचारू शकतो व सर आपल्याला सांगू शकतात। आणि डाऊट सेक्शन मध्ये व सेल्फ स्टडी मध्ये आपल्याला जो शिकवलेला 3 तास ट्युशन असते तर 3 तासामध्ये जो सब्जेक्ट शिकवलेला आहे त्याचा आपण डाऊट सेक्शन मध्ये रिव्हिजन करायची आणि तो नाही समजला तर आपण ते सरांना विचारायचं। आणि तो डाऊट सेक्शन झालं की मग आपण आपल्या मनावर आपण थांबू शकतो सेल्फ स्टडी साठी। धन्यवाद। तुम्ही हे क्लासेस नक्कीच लावा, खूप छान आहेत हे क्लासेस।